नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत्पळ्या आईचे खबरो. कारवारात तुळशी लग्नाची जोरदार तयारी. 13 नोव्हेंबर 2024 दिसा तिथी द्वादशी तुळशीले लग्न. तुळशी विवाह निमित्तान हिंदू धर्माच्या प्रत्येक अंगणात तुळशीक रंगमान सुशोभित केल्ले दिसून येता. या तुळशी लग्नानिमित्तान कारवारात जागजाग्यार तुळशीला लग्नाक लागचे कोबू, फुला, चिरमुरे, तुळशी, आवाळे, जिन्याबिडी अशी प्रकारचे सगळे आवश्यक वस्तू विकचे व्यापारी गेले 2 दिवसांच्या कारवारात बाजारात आणि इतर भागाभागात नजरे पडतात. हुबळी, बेळगाव, बागलकोट, हावेरी सारख्या प्रदेशाच्या कारवारात कोबू आणि फुला घेऊन व्यापारासाठी येऊन आपला धंदो करतात आणि हिंदू लोक ते खरेदी करूक गर्दी करतात. तुळशीक चारी बाजून कोबू लावून सजवची पद्धत असा. ही तुळशी परब कारवारात मच्छीमारी समाजात खूप मोठ्या प्रमाणात जाता हे विशेष. कारवारच्या सदाशिवगडावर LMP ग्रुप मुंबई आयोजित कोकण मराठा वधूवर मेळावा यशस्वी. कारवार तालुक्याच्या सदाशिवगड सदीच्या हॉलात आयतवार 10 नोव्हेंबर दिसा LMP ग्रुप मुंबई हेमी आयोजित केल्लो कोकण मराठा वधूवर मेळावो मोठ्या प्रतिसादान आणि उमेदीन यशस्वी जालो. 100 लग्ना इच्छुक चले आणि 65 लग्ना इच्छुक चली हेमी या मेळाव्यात भाग घेऊन दोघाल्या फॅमिली बरोबर लग्नाचो संबंध जुळेच्या विचाराचेर आपापसात भासाभास जाऊन विचार विनिमय झालो. सकाळी कार्यक्रमाच्या सुरुवातेक भावगीत आणि लग्न संबंधाचे गाणे गाऊन मंगलमय वातावरण निर्माण करून कार्यक्रम संपन्न झालो. आयोजक LMP ग्रुपाचे अध्यक्ष श्री नारायण सावंत आणि कार्यक्रम करूक हॉल मोफत दिवले सदीच्या हॉलाचे मालक श्री सदाशिव राणे हेमगेले खास आभार मानून राष्ट्रगीतान कार्यक्रमाची सांगता झाली. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगे गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट रायकर मेनर कायकिनी रोड कारवार.